मैत्रिणींनो, अपर्णास किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत, आज आपण व्हिडिओ जो आजचा आपला आहे तो थोडा स्पेशल आहे। या 30 वर्षामध्ये माझ्याकडे अनेक जणी केक शिकून केक बिझनेस करायला लागलेले आहेत। तर आपल्याला केकचा बिझनेस घरच्या घरी छोट्या प्रमाणावर सुरू करून तो खूप वाढवता येतो, आपला बिझनेस खूप मोठा करता येतो। तर त्यासाठी आपल्याला अगदी छोट्या वस्तूपासून आपल्याला काय काय मटेरियल डेव्हलप होत गेलेलं आहे आणि आपण काय काय सामान केकसाठी वापरू शकतो आणि घरच्या घरी ते कसं अवेलेबल आपल्याला करता येईल तेही मी थोडक्यात सांगितलेले आहे। आणि साधारण त्याच्या किमती काय असू शकतात याची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओत दिलेली आहे। तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला यामध्ये काय काय आपण वापरलेलं आहे अगदी पॅकिंगपर्यंत ते व्यवस्थित कळेल। आणि मला सांगा तुम्ही कसं काय वाटतं व्हिडिओ, आणि जरूर तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा। अगदी बेकरीसारखा सॉफ्ट केक आजकाल भरपूर जणी ऑर्डरसाठी करतात। तर त्यासाठी आपल्याला जे सामान लागतं त्यामध्ये पहिल्यांदा प्रीमिक्स लागतं। हे प्रीमिक्स असं तुम्हाला तयार मिळतं किंवा घरीही करता येतं। आपल्याला प्रीमिक्सचाही व्हिडिओ आहे। हे व्हॅनिला प्रीमिक्स आपल्याला बऱ्याच केकसाठी उपयोगात येतं। त्यानंतर हे आपल्याला असे चॉकलेट प्रीमिक्स, हे रेडीमेड प्रीमिक्स आहे। हे चॉकलेट प्रीमिक्समध्ये पण वेगवेगळे चॉकलेटचे व्हरायटीजचे केक असतात, त्यामध्ये 7-8 प्रकारचे तरी आपण क्लासमध्येही मी सांगत असते। तर तसं हे चॉकलेट प्रीमिक्स आहे। हे वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे असतात। हा आता मला या ब्रँडचा मिळालेला आहे, पण 7-8 कंपन्यांची प्रीमिक्स आहे। तुम्हाला जे मिळेल सहज तुमच्या गावामध्ये ते तुम्ही घ्या। साधारण व्हॅनिला प्रीमिक्स आपल्याला 160 ते 180 रुपये किलो, चॉकलेट प्रीमिक्स 200 रुपये 220 रुपये किलो अशा दराने आत्ता तरी मिळते। पण प्रत्येक ठिकाणचा दर कमी जास्त असू शकतो, हेही तुम्ही लक्षात घ्या। कंपनीवर पण दर ठरलेले आहेत। आता आपल्याला प्रीमिक्स मोजून घेण्यासाठी असं हे पाव किलो किंवा अर्धा किलो तुम्ही घेणार असाल तर हा ग्लास असा मार्किंग केलेला मिळतो। तर याच्यावरती किती मार्किंग असतं त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो। किंवा तुम्हाला असं हे मेजरिंग कपचा सेट असतो, हा 1 कप, हाफ कप, 1/3, 1/4 हा सेट असा साधारण 60 रुपयापर्यंत मिळतो, तोही तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर आपल्याला हा असा टीस्पून सेट हा खूप आवश्यक असतो केक करताना। इथे आत्ता आपल्याला हे लगेच लागत नाही प्रीमिक्सच्या मोजण्यासाठी, पण काही गोष्टी तुम्हाला मोजण्यासाठी हा आवश्यक आहे। साधारण 20 रुपयालाच हा सेट असतो, तर तो घेतलेला कधीही चांगलं। ह्याचा बाउल सेट आपल्याला 4 बाउलचा वगैरे मिळतो। तर बघा असा हा मोठा बाउल असतो। हे त्यानंतर 2 नंबर 3 नंबर आपल्याला हे फेटण्यासाठी केकचं बॅटर हा बाउल उपयोगी पडतो। सुरुवातीला तुम्ही घरात असेल ते घेतलं तरीही चालेल। त्यानंतर आपल्याला स्पॅच्युला असा आहे हा बघा, हे 2 स्पॅच्युले माझ्याकडे 120 रुपये साधारण याची किंमत असते स्पॅच्युलाची। त्यानंतर हे असे जाड बाऊल आपण घरात असतील तेही तुम्ही सुरुवातीला वापरू शकता। हे आपल्याला ओव्हनमध्ये चॉकलेट मेल्ट करणार असाल तरच वापरायचे, काही गरम करण्यासाठी हे असे ओव्हनमध्ये ठेवण्यासाठी वापरले जातात। आपल्याला क्रीम व्हिप करण्यासाठी किंवा हे बीटरमध्ये गुठळ्या होऊ नयेत आपण प्रीमिक्स फेटताना, त्यासाठी हे तुम्ही वापरू शकता। हे अगदी साधे 20 रुपयापासून तुम्हाला 100 रुपयापर्यंत स्टीलचेही मिळू शकतात। हे सगळं मटेरियल लगेच तुम्हाला सुरुवातीला पाहिजेच असं नाही आहे, पण काय काय आपल्याला सहज उपलब्ध स्वस्तात आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे। आपल्याला केक करताना जास्त करून गोल केकच्या ऑर्डर जास्त असतात, त्यासाठी आपल्याला असा हा 6 इंचाचा बघा मी मोठा मोल्ड आहे। हा साधारण हा 160 रुपये वगैरे आहे किंमत। त्यानंतर हा लहान साईजचा आहे, तुम्ही डॉल केक करतानाही याचा आपल्याला उपयोग होतो। त्यानंतर हा त्याच्यापेक्षाही छोटा मोल्ड आहे। तुम्ही 2 टियर केक करताना आपल्याला असे 3 टियरसाठी हे वेगळ्या वेगळ्या साईजचे मोल्ड लागतात। इथे तुमच्याकडे जर सुरुवातीला कुकरमधला स्टीलचा जरी असेल डबा त्यामध्येही तुम्ही सुरुवात करू शकता, लगेच तुम्हाला गोल्ड मोल्ड घेण्याची गरज नसते। हे आता हार्ट शेपचे मोल्ड आहेत। यामध्ये बघा आपल्याला साधारण हा साईजचा मोल्ड 140 ते 160ला आहे। त्यानंतर हेही छोटा हा आहे, हा साधारण याच्यामध्ये अर्धा किलोचा केक होतो, या मोठ्यामध्ये 1 किलोपर्यंतचा केक होतो। हे सुद्धा 100-120 रुपये किंमत आहे। त्यानंतर हा डॉल केकसाठी आहे, तर हा असा आपल्याला डॉल केकचा
मोल्ड अगदी 150-100 रुपयापासून आहे, पण इथे सुद्धा तुम्ही लहान मोठे साईज आहेत. पण आपल्या घरामध्ये असा स्टीलचा छोटा बाउल किंवा वाडगा असतो, तर हा तुम्ही कुकरमध्ये केक करणार असाल तर त्यामध्ये ठेवूनही करू शकता. तर असा हा आपला मध्यम अशा आकाराचा आपण घ्यायचा त्यावेळेला. त्यानंतर आता बघा, हॅमर केकची आता खूप क्रेज आहे सध्या, पिनाटा केक किंवा हॅमर केक. तर त्यासाठी हा अगदी कमी किमतीमध्ये 70-80 रुपयामध्येही हा मिळतो आपल्याला. आणि याच्यामध्ये 2-3 साईज आहेत. साईजवर किंमत आहे. मोठा जो असतो त्रिकोणी तर तो साधारण 150ला असतो. आता आपल्याला केकला ग्रीसिंग करायचं असतं, त्यासाठी असे ब्रशही मिळतात. तुम्ही हातानेही लावू शकता किंवा ब्रशने लावू शकता. त्यानंतर आपल्याला असा हा बटर पेपर आहे. हा साधारण 5 रुपयाची किंमत असते. हा मोठाच्या मोठा असतो. इझी केक निघण्यासाठी बटर पेपर वापरलेला कधी सोयीचा पडतो. केक बिलकुल चिटकत नाही. आपला केक तयार झाला की आपण काढण्यासाठी अशी आपल्याला जाळी लागते, किंवा तुमच्या घरामध्ये चाळण असेल कुठलीही ती तुम्ही वापरा. ओव्हनमधल्या जाळ्या असतील त्याही चालतात. आपला केक तयार झाला की आपल्याला केक कट करावा लागतो. तर त्यासाठी अशा आपल्याला बघा ह्या शार्प नाईफ मिळतात. त्यानंतर आपल्याला नाईफच्या ऐवजी असा दोरा चांगला थ्रेड असेल तर त्यानेही नाईफसारखाच केक चांगला कापला जातो. त्यानंतर अशी तुम्हाला खूप ही 120-100 रुपयापासून शार्प नाईफ आहेत. खूप महाग असू शकतात. तर ही साधी अगदी 25-30 रुपयाला मिळणारी नाईफ आहे, तीही तुम्ही वापरू शकता. पण ही लांब पाहिजे अशी, म्हणजे आपल्यालाही वापरता येते. गेली साधारण 30 वर्षापेक्षा जास्त काळ मी केकच्या फील्डमध्ये आहे. त्यामुळे केकमधले सगळे चढ उतार, वेगळं मटेरियल कसं लागतं ते मला खूप अभ्यास केलेला आहे मी. माझी साधारण 3 प्रदर्शनं केकची झालेली आहेत, चॉकलेटची झालेली आहेत. पुण्यामध्ये मीही मोठं केक प्रदर्शन केलेलं होतं. तर आता आपण क्रीम बघतो इथे. तर हे क्रीममध्ये भरपूर व्हरायटीज आहेत आजकाल. तर इथे आपण हे जे क्रीम 2 घेतलेले आहेत हे साधारण 130ला आहे, हे 150ला आहे. याच्याही किमती तुम्ही जास्त क्वांटिटीत घेतल्यात तर तुम्हाला कमी जास्त मिळू शकतात. तुमच्या गावात मिळेल ते क्रीम तुम्ही वापरू शकता. क्रीम कसं व्हीप करायचं ते आपण व्हिडिओ केलेला आहे, तोही तुम्ही जरूर पहा. तुम्हाला क्रीम व्हीप करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा बीटर लागतो आपल्याला. हा बघा, हा माझा जयपाल कंपनीचा आहे. असा फिलिप्सचाही मिळतो. तर फिलिप्सचा माझ्याकडे 10-1 वर्ष खूप छान काम केलं. आणि हा आत्ता मी 1 वर्षापूर्वी घेतलेला आहे. तर हा 1700 रुपयाला आहे. 400 वॅटचा हा आहे. साधारण तुम्ही 300 वॅटचा तरी आपल्याला कधीही पाहिजे, म्हणजे तो बरेच दिवस त्याचं लाईफ होतं. हल्ली अगदी 600 रुपयापासूनही आपल्याला असे हे मिळतात. म्हणजे नंतर तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यालाही तितकंच चांगलं क्रीम व्हीप होतं. पण मिक्सरवर मात्र क्रीम व्हीप होत नाही, हे लक्षात घ्या ना. आता तुम्ही केकला क्रीम लावलेत की त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोझल्स. यामध्ये तुम्ही अगदी 1-2-3च नोझल्स जरी घेतले तरी तुम्ही सुरुवातीच्या ऑर्डरच्या काळामध्ये वापरू शकता. त्यात महत्त्वाचं हे रोझेट नोझल असतं. त्यानंतर हे इथे ठेवलं आहे मी बघा, हे फुलाचं नोझल आहे. हेही फुलाचं सनफ्लॉवरचं नोझल आहे. असे हे छोटेही नोझल्स असतात. माझ्याकडे नोझलचं भरपूर कलेक्शन आहे, कारण मी 35-1 वर्ष नोझल जमवते. हे बघा, हे छोटं पानाचं नोझल्स आहे. छोटे नोझल्स हे साधारण तुम्हाला 40-50 रुपयाला मिळतात. हे मोठे नोझल्स आहेत, हे आपल्याला 60-1 रुपयाला मिळू शकतात. तर सेट मिळतो हल्ली, पण सेटमधले सगळेच नोझल्स काही आपल्याला लागत नाही आहे. त्यानंतर आपल्याला पायपिंग बॅग्स अशा मिळतात. ह्या पायपिंग बॅग बघा, लहान मोठ्या साईजमध्ये असतात आणि अशा पातळ असतात. या धुवून आपण परत 2-3 वेळा वापरू शकतो. यामध्ये असं आपण नोझल्स घालायचं आणि कात्रीने आपण कट करायचं. नंतर मग आपण क्रीम घालून याला असे बरोबर कट करायचं. आपलं जेवढं आपल्याला पाहिजे आहे तेवढं याचं नोझलचं साईज बघायचा. पूर्ण नोझलचं डिझाईन आपल्याला बाहेर यायला लागतं, तेवढं हे कापून घ्यायला लागतं. साधारण आपल्याला 5 रुपयाला एक अशी पायपिंग बॅग मिळते. त्याचं पॅकेटही मिळतं आणि लूजमध्येही मिळतात. हे बघा, असं हे नोझल घातल्यानंतर आपलं व्यवस्थित दिसतं. इतकं हे बाहेर यावं लागतं.
आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी प्लॅनेट नाईफ लागते. ही बघा, ही अशी एकदम थोडीशी ब्रॉड आहे, अशा नाईफ लागतात. आता याचेही सेट अगदी 60 रुपयापासून ते 125-150 रुपयापर्यंत आहेत प्लॅनेट नाईफ. त्यानंतर अशी आपल्याला चॉकलेट खिसायला किंवा काही डेकोरेशनसाठी ही छोटी खिसणी ही आपल्याला अशी 50-1 रुपयाला मिळू शकते. तुमच्याकडे प्लॅनेट नाईफ नसतील तर बटर नाईफ आपल्याकडे घरामध्ये असतात किंवा असे छोटेसे स्पून असतात. हे तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये वापरू शकता की तुमचं लगेच अडू नये म्हणून मी हे सांगते. त्यानंतर इथे आपल्याकडे हे असे स्क्रॅपर आम्ही 20-25 वर्ष मी तेव्हा बटर आयसिंग असायचं त्यासाठी वापरत होतो, तोही अजून चांगला आहे. त्यानंतर हे जे आता नवीन निघालेले आहेत हे जिगजॅगचे, हे खूप छान आहेत बघा, असे फ्लेक्झिबल आहेत, त्यामुळे आपलं क्रीम इझी लागतं. आणि जर तुमच्याकडे असे नसतील तर सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्याकडे व्हिजिटिंग कार्ड येतात किंवा आपल्याकडे डॉक्टरांच्या जाड कागदाच्या फाईल प्लॅस्टिकच्या असतात, त्या कट करून तुम्ही वापरू शकता. त्यालाही असं तुम्ही जिगजॅग करू शकता, ब्रशनी करू शकता. तुमच्याकडे छोटासा कंगवा असेल एक्स्ट्रा, त्यानेही करता येतं. की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पैसेच खर्च करून आणायला पाहिजे सुरुवातीला, असं नाही. तुम्ही अंदाज घ्या आपला बिझनेस कसा चालतोय आणि मग तुम्ही इन्व्हेस्टमेंट तशी करत जावा. खूप फुलाचे स्टँड म्हणतो आपण याला, तर हे अतिशय आवश्यक आहे. हे असं फिरवत आपल्याला फुलं करायची असतात. साधारण हे अगदी छोटं असतं, हे 10 ते 15 रुपयाला प्लॅस्टिकचं असतं, पण कायमच्या दृष्टीने हे कधी चांगले स्टीलचे असे तर हे साधारण 25, 30, 50 रुपयाला साईजप्रमाणे असतात. आपल्याला केक डेकोरेशन गार्निशिंगसाठी बरीच चॉकलेट काही वेळेला वापरावी लागतात. त्यासाठी असं हे आपल्याला व्हाईट चॉकलेट येतं, व्हाईट कंपाऊंड म्हणून व्हाईट चॉकलेट आणि डार्क कंपाऊंड असे दोन्ही असतात. हे व्हाईट असतं आणि हे डार्क असतं. हे बघा, तर असे हे साधारण 125 ते 150 रुपये आपल्याला अर्धा किलो ते 400 ग्रॅमची किंमत असते. आपल्याला काही वेळेला डेकोरेशनसाठी असं न्यूट्रल जेल लागतं. हे केक जेल किंवा न्यूट्रल जेल असं याला म्हणतात डेकोरेशनसाठी. तर हे वेगवेगळ्या कलरमध्ये असतं, पण जनरली आपण साधंच जेल घेतलं तर याला आपल्याला पाहिजे तो कलर करता येतो. आणि हे 190 ते 200, 220 असं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आहे. केकचे रंग अतिशय आपल्याला सुंदर येण्यासाठी आपल्याला पूर्वी असे लिक्विड कलर मिळायचे बघा. हे साधारण 20 रुपये 15 रुपयालाच या बॉटल असायच्या. अगदी आम्ही त्यावेळेलाही थोडंसं कलर्स फेंड करण्यासाठी वापरत असो. आणि आता कसं झालं आहे की हे डार्क कलर यायला लागले बघा. ह्याला जेल कलर असं म्हणतात. आणि जेल कलरचा मुख्य फायदा आपल्याला अगदी थोडासा रंग लागतो. अगदी माझ्याकडे बऱ्याच आहेत, पण तुम्ही 2-3 जरी बॉटल या ठेवल्यात तरी इथे ही ग्रीन आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे. अगदी एक थेंब म्हणजे एकदा ही बाटली घेतली की तुम्हाला भरपूर वर्ष उपयोग होईल. ही ब्ल्यू आहे आणि अतिशय सुरेख कलर येतात. तर याची किंमत साधारण 80 रुपयापासून आहे ते 100 रुपये, 120 रुपये. यात व्हाईट ही कलर हा आपल्याला खूप गरजेचा असतो. बऱ्याच शेड बनवण्यासाठी व्हाईट कलर ही घ्यावा लागतो. आणि अशा ट्यूबमध्येही हे मिळतात आपल्याला बॉटल्स आणि ट्यूब. आता तुम्ही छान केक करायला लागलात की फुलंही तुमची सुरेख होतात. आणि मग त्यानंतर आपल्याला असे हे डस्ट कलर अगदी थोडीशी अशी लांबून डस्ट करायला लागते फुलांवरती. तर याची आपल्याला साधारण हे 60 रुपये 80 रुपयापासून आहेत. छान कलर येतं, यांनी पण शेडिंग येतं. त्यानंतर हे मेटलिक डस्ट असते, म्हणजे इथे गोल्डन डस्ट, सिल्वर डस्ट असे वेगळे कॉपर डस्ट अशी तुम्हाला चॉकलेटवर वगैरे पण मस्त दिसते. ज्या वेळेला तुम्ही आणखीन ॲडव्हान्स केक कराल त्यावेळेला तुम्हाला असे शिमर कलर किंवा शिमर डस्ट अशी ही लागते. त्यानंतर हे ग्लिटर म्हणतात याला. त्यानंतर हे त्याला शिमर पंप असतो. हा सेट पूर्ण जर घेतला तर 300 ते 350 रुपये आणि याची आपल्याला किंमत 60 रुपयापासून आहे. आपल्या केकला अतिशय सुंदर स्वाद आणि टेस्ट येण्यासाठी आपण वेगळी इसेन्स केकमध्ये किंवा वेगळे फ्लेवर्स वापरत असतो. तर हे बघा, हा व्हॅनिला फ्लेवर, बटरस्कॉच फ्लेवर हे इसेन्स आहेत. याच्या छोट्याही बाटल्या 20-1 रुपयाच्या अशा मिळतात. त्यानंतर हे इमल्शन्स आहेत. हे असे पूर्वी वापरले जायचे की थोडंसं हे केक करतानाच घातले जायचे. याला हे पायनॅपल इमल्शन आहे. तर हे आपल्याला केकसाठी खूप गरजेचं असायचं. पण आता केकला अतिशय सुंदर अशी आपल्याला वेगळ्या फ्लेवरचे क्रश मिळायला लागलेत. हे मी आता बाजूला ठेवते. थोडं क्रीममध्ये तुम्ही थोडंसं इसेन्स किंवा हे घालू शकता. पण हे क्रश बघा, हे आता क्रश निघाले आहेत. हे कुल्फी क्रश आहे, हा केशर कुल्फी.
त्यानंतर हा क्रश, हे अतिशय सुंदर फ्लेवर्स आहेत. हा रोज फालुदा म्हणून आहे, एकदम टेस्ट येते केकला. ह्याच्या अशा छोट्या बॉटल्स घेतल्यात तरी ह्या तुम्हाला 80 रुपये ते 100 रुपयापर्यंत असतात, 80पासून आहेत. त्यानंतर मोठ्या जर आता ह्या मी इथे ठेवलेल्या आहेत, ही पानची आहे मोठी. पान क्रश पण खूप अप्रतिम टेस्ट असते पान केकसाठी. तर हे क्रशची ही साधारण 150 रुपये आहेत. हे मोठे आपल्याला 150 रुपयापासून 1 लिटरच्या या बॉटल्स असतात आणि बरेच दिवस आपल्याला क्रश पुरतात. एका छोट्या बॉटलमध्ये साधारण ह्या 10 केक तरी आरामात होतात. आपल्याला केकला छान डिझाईन होण्यासाठी, फिनिशिंग चांगलं मुख्य येण्यासाठी आपल्याला असं हे टर्न टेबल खूप गरजेचं असतं. आणि हे टर्न टेबल तुम्हाला साधारण मेटलचं 700 ते 800 रुपयापासून आहेत आणि प्लॅस्टिकचं घेतलं तर आजकाल अगदी 200 ते 250 रुपयापासून हे प्लॅस्टिकचे छोटे टर्न टेबल आहे. काही प्रकारच्या केकमध्ये आपल्याला असे बघा चेरीज वापरायला लागतात. तर हे अगदी पॅकेटही तुम्हाला मिळतं आणि हे लूजमध्ये तुम्ही 10-15 रुपयाचे घेतलेत तरीसुद्धा हे असे सहज अवेलेबल असतात. यांनी केकला आपल्या खूप छान कलर्स आणि डेकोरेशन होतं. तर केक डेकोरेशनमध्ये आपल्याला टॉपरसाठी असे वेगळे वेगळे टॉपर मिळतात. हे बघा इथे मी दाखवते तुम्हाला. असे हल्ली खूप स्वस्त आणि छोटे छोटे टॉपर निघालेले आहेत. हे 50-60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत याचे पॅकेट्स असतात. असे हे गोल्डनचे असतात, हॅपी बर्थडेचे असतात. तुम्ही दुकानात जेव्हा जाता त्यावेळेला तुम्हाला हे वेगळे वेगळे बघायला मिळतात. ज्यावेळेला आपण डॉल केक करतो त्यावेळेला आपल्याला डॉल खूप महत्त्वाची असते. तर ही अशी डॉल आपल्याला बघा खूप छान वेगवेगळ्या कलरच्या बोमध्ये साधारण ही 125, 150, 250 रुपयाला असते. पण साधी तुम्ही डॉल घेतलीत तर ही अशी 50 रुपयापासून आपल्याला डॉल मिळते. याच्यापासून आपण डॉल केक बनवू शकतो. आणि आता आपल्याला अगदी साध्या अशाही डॉल निघालेल्या आहेत. तर त्याही अगदी अशा पुठ्ठ्याच्याच असतात, पण त्याही आपल्याला डॉल केकसाठी वापरून पटकीने अगदी तुम्ही 1 तासातही हा केक ऑर्डर करू शकता. आपल्याला थोडंसं डेकोरेशन करायचं असेल त्यावेळेला असे छोटे छोटे स्प्रिंकल्स आपल्याला मिळतात. बघा किती सुंदर कलर आणि शेड आहेत आणि हे सगळे इटेबल आहे. हे म्हणजे खाण्याच्याच वस्तूंपासून बनवलेलं असतं, त्यामुळे तुम्ही सहज हे केकवरती एखादं लावलं तरी हे तुम्हाला सहज केक छान दिसतो आणि बरेच दिवस हे टिकणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये पण असेही टाईप्स आहेत बघा. तर भरपूर अशा व्हरायटीज आपल्याला डेकोरेशनचं सामान भरपूर उपलब्ध आहे आणि यापुढेही आणखीन वेगळं वेगळं येईल. त्या फोटो प्रिंट केक हा खूप चालणारा केक आहे. त्यासाठी असे सुंदर असे बघा फोटो आपल्याला पाहिजे, तुम्ही डिझाईन दिलं की पाहिजे तो फोटो आपल्याला मिळतो. तर हे सुद्धा अगदी रिजनेबल दरामध्ये अवेलेबल असतात. आपल्याला डेकोरेशनसाठी असे सिल्वर बॉल, गोल्डन बॉल वेगवेगळ्या कलर्समध्ये, आजकाल हे सगळ्या कलरमध्येही मिळतात. त्यानंतर असे छोटे छोटे आपल्याला हे डिझाईनमध्येही मिळू शकतात. त्यानंतर हे बघा, हे पण सगळे डेकोरेशनचं असं आपल्याला हे बरंच सामान डेकोरेशनचं अवेलेबल आहे. तुम्हाला हे सहज आणि स्वस्त किमतीमध्ये हे दुकानात मिळतं. तुम्ही अगदी 500 रुपये भांडवलामध्ये सुद्धा आपला केकचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आपला केक तयार झाला की केकचा बेस किंवा हा पुठ्ठा गोल आणि चौकोनी अशा शेपमध्ये, हे बघा हे गोल आहेत. आपल्याला साधारण 7 रुपये, जाड असेल तर 10 रुपये असा मिळतो. हा चौकोनी आहे. सिल्वर, गोल्डन, ब्लॅक अशा कलरमध्ये हे येतात आणि आपल्याला याने केक अगदी आपला सुरक्षित राहतो. नंतर आपण ठेवलेला केक हा या बॉक्समध्ये, असे बॉक्स तयार मिळतात. तर या बॉक्समध्ये घालून हा आपल्या कस्टमरला आपण देऊ शकतो. असा अर्धा किलोचा बॉक्स आपल्याला साधारण 10 रुपयाला मिळतो. याच्यामध्ये लहान मोठ्या साईजचे अगदी 2 किलोचा सुद्धा तुम्हाला बॉक्स अवेलेबल आहे. किमती त्याच्या थोड्याशा कमी जास्त असू शकतात. तर तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला अगदी खरोखरीच मला तुम्ही जरूर कमेंट्समध्ये सांगा. आणि वेगळा या केकमध्ये तुम्हाला कुठला व्हिडिओ बघणं अपेक्षित आहे तेही मला कळू देत आणि तुम्ही जरूर मला याच्याबद्दल व्यवस्थित प्रतिक्रिया द्या. हे सर्व सामान तुमच्या गावामध्ये केक मटेरियलची जी दुकानं असतील तिथे तुम्हाला सहज सगळं मिळून जाईल.